कारण ज्या दिवशी ही गोष्ट आम्हाला समजली कानावरती विश्वासच नव्हता की असं होणार नाही, पण जे नको व्हायला होतं तेच झालं. खरं तर सगळ्यांसाठीच ही दुःखद घटना आणि कमालीचा कला दिग्दर्शक, म्हणजे त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक कामं केली आणि तब्बल 4 राष्ट्रीय पुरस्कार. अनेक कलाकार मंडळी असतील, राजकीय मंडळी, विविध क्षेत्रांशी त्यांचं नातं होतं. नितीन देसाई यांचं अंत्यदर्शनासाठी अनेक कलाकारही आलेत. नंदेश उमप आहे आपल्यासोबत, त्यांच्याही ते देखील भावूक आहेत आणि विविध आठवणींना उजाळा देत आहेत. एनडी स्टुडिओ, एक अतिभव्यता, भव्य दिव्य सजावट आणि याच वास्तूचं स्वप्न खरं तर नितीन देसाई यांनी पाहिलं होतं आणि आज आपण सगळे आज त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी या वास्तूत आलो आहे. कुठून सुरुवात करायची मला कळत नाही, कारण नितीन दादा हा मी त्याला दादा म्हणूनच, अरे दादा म्हणूनच हाक मारायचो इतका तो जवळ होता. त्याचं कारणही तसंच आहे, कारण राजा शिवछत्रपती सिरियल जेव्हा या वास्तूमध्ये झाली तेव्हाचं आम्ही साक्षीदार आहोत. तेव्हा बाबाने विठ्ठल उमप, बाबा तुम्ही काय कराल माझ्यासाठी, तुम्ही बाबा, अरे नितीन तुम्ही सांगा मी काय करू तुमच्यासाठी, तर बाबा तुम्ही हे कराल का, बाबा मला हे पाहिजे, बाबा मला ते पाहिजे, इतका आपुलकीने आणि आत्मीयतेने सांगणारा आणि छत्रपतींवर महाराष्ट्रावर प्रेम असणारा खूप दिलदार असं व्यक्तिमत्व होतं. ते मला सगळं आठवतं आहे, जेव्हा मी आता इथे एंटर झालो तेव्हा सगळ्या त्या गोष्टी दाटून आल्या, सगळ्या त्यांच्याबरोबर जे आम्ही काम केलं या वास्तूमध्ये ते सगळं आठवलं. जेव्हा राजा शिवछत्रपती सिरियल सुरू होती आणि त्याच्यानंतर अनेक गोष्टी आम्ही प्रत्येक इव्हेंटला दादाबरोबर होतो. त्याच्यानंतर मला वाटतं 2010 आम्ही एक संयुक्त महाराष्ट्राचा लढा जो झाला होता त्याचा एक म्हणजे मला असं वाटतं त्याच दिवशी खूप मोठा कार्यक्रम जुहू चौपाटीवर आयोजित केला होता शासनाने आणि जवळजवळ 250 ते 300 कलाकार होते आणि खूप भव्य दिव्य असा तो कार्यक्रम होता आणि त्याची जबाबदारी दादाने घेतली होती आणि त्याच्यामध्ये कुठेतरी खारीचा वाटा माझा होता. एक माझी महिना आणि त्या सगळ्या गोष्टी संयुक्त महाराष्ट्राच्या त्या त्याने इतक्या बारकाव्याने केल्या होत्या. तेव्हाच ती लढाई, तेव्हाचा तो प्रसंग त्याने उभा केला होता. म्हणजे इतका डिटेलिंग करणारा माणूस मी आजवर पाहिला नाही आणि अभिमान वाटतो तो आपला मराठी माणूस आहे. म्हणजे इतकं भव्य दिव्य, आपण स्वप्न पाहतो ना, स्वप्न सगळेच पाहतात पण ते वास्तवमध्ये उतरवण्याची ताकद फार कमी लोकांमध्ये असते किंवा होतं, पण दादामध्ये ती ताकद होती की ते जे स्वप्न पाहायचा ते स्वप्न तो करायचा आणि त्याने हे वास्तू, त्याचं स्वप्न होतं की अशी वास्तू एका मराठी माणसाची असावी. आणि आज खूप भावूक झाल्यासारखं सगळेच, म्हणजे अख्खा महाराष्ट्र रडतो आहे, जे जे त्याच्याजवळ ज्याने ज्या त्याच्याबरोबर काम केलं आहे. आता गेली 15-16-17 वर्ष मी त्याच्यावर काम करतो दादाबरोबर. याहीवेळीस आम्ही 350 जो राज्याभिषेक सोहळा त्यावेळीस आमच्या मीटिंग झाल्या, खूप वेळ दादाशी फोनवर बोलणं झालं, नंदेश असं करूया, तू तसं कर, तसं कर, तसं कर, तसं कर.